मुंबई एपीएमसी अनाज बाजार में अतिरिक्त शॉप कम गोदाम पर स्लैब गिरने से दो मथाड़ी श्रमिक गंभीर रूप से घायल हो गए हैं। फिलहाल घायलों को नजदीकी अस्पताल में भर्ती कराया गया है। स्लैब गिरने की घटना दाना बाजार के वाई विंग में चावल धान लोड करते समय हुई है। घायल व्यक्ति के पैर और सर पे चोट आई है। सर पे 5 टाका लगा है और पैर में 42 टाका लगा है। बाजार में उपस्थित मजदूर ने अपनी प्रतिक्रिया देते हुए कहा कि यहाँ पर काम करना मतलब जान हानि होने की आशंका बनी रहती है। सवाल खड़ा हो रहा है, इस हादसे का जिम्मेदार कौन? और आपको बता दें कि मुंबई एपीएमसी अनाज बाजार में प्रशासक द्वारा कोई सुधार नहीं किया गया, क्योंकि बाजार समिति को अतिरिक्त शॉप कम गोदाम से शेष नहीं मिलता है। अगर व्यापारी ने गोदाम की मरम्मत नहीं कराई तो बड़ी जानहान की आशंका हो सकती है। ये मागे आम्ही 5-6 वेळा कंप्लेंट केलेले आहे वरती बोर्डा युनियनला की बाबा या असं चाललंय, हे जो काहीतरी ऍक्शन घ्या तुम्ही। युनियनने काय त्यामध्ये अजून काही लक्ष टाकलं नाही। रस्त्याची अवस्था बेकार आहे, हे कधी पडते माझा 3-4 वेळा त्याच्यावरती सिमेंटचे जे वरती असतो ना आपण मारलेला भार, तो 3-4 वेळा पडलेला आहे। त्यावेळी माणसं आमची वाचलेली आहेत, कामगार माथाडी कामगार। किती लोक घायल झाले? त्यावेळी दोन कामगार घायल झाले, पूर्ण 42% एकाच्या पायात पडलेत आणि एकाचं पूर्ण डोकं फुटलेलं आहे। भरती आता हॉस्पिटलमध्ये केलं ट्रान्सपोर्टवाल्यांनी, जो गाडीवाला होता त्या मालकांनी केलंय त्याला कुठं कोणत्या हॉस्पिटलला माहित नाही आपल्याला। आता त्यांची परिस्थिती कशी आहे? परिस्थिती आता काय आपल्याला अजून काय त्यांचा आयडियाच नाही आपल्याला, पण परिस्थिती नाजूक होती। या घटनेला आता सध्या 5-6 दिवस झालेले आहेत। आता इथे असे आमचे लोकलवाले येतात, त्यांच्या एकाच्या पायाला लागलं, वरण पडलं इथून खाली, 2-4 टाके पडले, एकाच्या डोक्याला लागलं, त्याच्या इथून मागे 4-5 वाऱ्या पडलेलं आहे। असं इथं आम्ही असं हे करत असताना वेसला प्लस प्लास्टर केलेला तो पापुत्रा ते खाली पडलेला आहे। तुम्हाला याचा काय त्रास सहन करावा? आम्हाला त्रास सहन करायला म्हणजे सण आता तर परिस्थिती फार बेकार आहे, कारण इथं आम्ही आता उभं राहू शकत नाही, एवढी वरची परिस्थिती अजून बी बेकार आहे। आता सध्या ते त्याचं वजन कमी केलंय, पुढचं तोडून काढले आहे, आता तरी त्याची कंडिक्शन खराब आहे। आता इथं आपण उभं राहिलो ती सांगू शकत नाही आपल्यावरती काय येईल आता ते भिवून राहावं लागतंय। आमचे नेते बी इथं नरेंद्र पाटील साहेब येऊन गेलेत इथे परवादीचे आहे, त्यांनी बी आता डिसिजन घेतलेलं आहे एपीएमसीमध्ये। आवाज टुडे पंकज विनोंसिक रिपोर्ट नवी मुंबई।